बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच थरारक एरो मॉडेलिंग शोचं आयोजन करण्यात आलंय. हा अनोखा कार्यक्रम 9 फेब्रुवारी 2025ला सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर होणार आहे. रोटरी क्लब सावंतवाडी, रोटरॅक क्लब ऑफ सावंतवाडी आणि सावंतवाडी नगर परिषद यांच्या वतीनं हा शो आयोजित करण्यात आलाय. V4 इन्फानाइट बीकॉन कन्सल्टन्सी LLP हे या शोचे मुख्य प्रायोजक आहेत. या शोमध्ये अत्याधुनिक रिमोट कंट्रोल एरो मॉडेल्स, विविध प्रकारची हवाई कसरत करणारी मॉडेल, विमानं तसेच हायस्पीड जेट्स पाहायला मिळणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.